गावरान पद्धतीचं चिकन होता. मंगे तुका आवडला ना चिकन? येस. नाही असो जेवलेलो असा हे सुवर्ण कोकणचं माणूस. या माणसान तीन प्लेट रस्सा, त्यानंतर 3 प्लेट भात आणि 6 चपात्या खाल्लेल्या. 6 नाही रे 5 खाल्ले. आणि अर्धा डझन. आमचे एक पार्टनर मयूर लोकरे आलेले आहेत. मयूर लोकरे कोल्हापूरकर आलेले आहेत. 10 वाजता सांगितल्यावर 12 वाजता आलेले आहेत. लेट लतीफ अजून एक. मग काय माहिती कसं प्रवास झाला? एक नंबर. खूप बोरिंग. अरे तुका बघत नाही मी कसं पोट मेला पुढे गेला मरे. अरे सुख आता लग्नानंतर सुख. कालच मारलं काय रे? काच मारलं सकाळी. कोल्हापूर स्टाईल रे. सकाळी मारलं की काय? आता येऊन तुझी कोल्हापूरची ऍड इकडे करू नको. आम्ही सर कोकणातले असो. 0 नाही. बाकीचे खरेत रे. बाकीचे फक्त कोण नाही. मंगो फक्त आंघोळीत गेलो. चेतन इलो नाही. सर्वेश आणि मंगेश यांच्या ओळखीचा एक व्हिडिओ नंतर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण एक नमुने आहेत. आणि आम्ही अरे किती वर्ष आपण एकत्र असो रे? 2008 नाही 11. 2011 आपण पासआउट झालो. त्याच्या आधी एक वर्ष 2008 पासून. ओके, तर आम्ही 2008 पासून एकत्र आहोत. आणि आता 2020 चालू आहे म्हणजे 12 वर्ष. हा तर इकडे बघा लेट लतीफ. अरे हा टेस्ट क्रिकेटची जर्सी घालून आले. अमित जाधव खेळूचा तुका हे लॉक केलास? चावी ठेव लक्षात. चला तर आता टीम चाललेली आहे. सर्वेश नाही अमित येत नाही. ओके यो आता बघूया. हा तू ये कोहली विराट कोहली फॅन मंगेश नाईक. तर आम्ही आता इकडे जोग जातो. ये चल ये. आता दिसली ते का तात तुझी निवडतो. पुढे गेलो पुढे जाऊन विचारून परत मागे गेलो. डायरेक्ट जोग येणार ना. वा इकडे आता आम्ही नदीच्या बाजूक जोग बसतो. ए माका खुर्ची पहिली माका खुर्ची देवा आधी. काळ्या गॉगलने आधी काय दिसत नाही. ते रात्री मका शाकाहारी काय रात्री तंदुरी करूची. शाकाहारी खाऊ. आता इकडे चिकन इलेला असा आम्ही ऑर्डर दिलेली होती पहिल्यांदा. त्याच्यासोबत कांदा लिंबू सोलकडी पण असा भात आणि चपाती असत. आम्ही ऍक्च्युली भाकरी सांगितलेली पण आम्ही थोडा लेट झाल्यामुळे आमका चपाती मिळाली. आणि लिंबू कांदो घे मध्ये. सर्व जेवण का कसा? चांगला चिकन वगैरे. अमित मंग्या अरे मेला सांग काय तर नक्की. हा चेतन साहेब आमचे आता हे अजून एकदम उशिरा आलेले मेंबर चेतन मेस्त्री. चेतन जेवण कसा सांग? एकदम भारी. काय आवडलं तुका? माका सोलकडी आवडली. सोलकडी आवडली म्हणजे तू आता चिकन सोबत खातलं नाही? तू के सोलकडीच खातलं? सोलकडी नंतर जेवल्यानंतर. अरे मग तुका विचारलं मी चिकन कसा झाला म्हणून. चिकन लय भारी. चिकन लय भारी ह्यात तुका सांगते. मैऱ्या कोल्हापुरी चिकनचं या की नाही? कोल्हापूर चिकन आहे. त्यात मी रस्सा नाही पांढरा रस्सा. पांढरा रस्सा नाही तुका पांढरा रस्सा मागवूया आता कोल्हापूर वरसून. आणि भावा तुका चांगला झाला ना चिकन? ओके तर आता आम्ही जेवण निघालो. जेवण गावरान पद्धतीचं चिकन होता. मंगे तुका आवडला ना चिकन? येस. मंग्याच्या घराकडे जसं बनवतात त्या प्रकारे चिकन बनवलेला होता. तुम्ही पण एकदा येऊन एकदम ट्राय करा. आमच्या तुका आवडलं चिकन? एक नंबर ना. मग आता काय बोललं? तू मंग्याच्या घराकडलं मंग्याच्या घराकडलं. ओके म्हणजे मंग्याच्या घराकडची चव वेगळी होती काय? नाही असो जेवलेलो असा हे सुवर्ण कोकणचं माणूस.
एकमेव सुवर्ण कोकणवर जळणारे माणूस. या माणसान तीन प्लेट रस्सा, त्यानंतर 3 प्लेट भात आणि सहा चपात्या खाल्लेल्या आहेत. सहा नाही रे, 5 खाल्ले. आणि अर्धा डझन लिंबू आणि कांदा 1 किलो. कांदा 1 खाल्ले. अशी मापा काढूची नसते. ओके माका भूक लागलेली, कारण मी सकाळपासून काय खाऊ. दुसरो माणूस हय असा अरे पण चेतने तू सुवर्ण कोकणवर एवढं जळतं का, माका कारण कळत नाही. नाही पण ग्रोथ झाली माणसं जवळ बरोबर. तसं हो आहे का? आणि चेतण्याचं एक मेन म्हण म्हणजे काय आहे की कोण नाही कोणचा आणि डाळ भात लोणचा. ओके हा, त्यामुळे तो स्वतःचाच बघता. हे आमचे व्हिडिओ बघतोस तू? नाही बघतोस. अकडे व्हिडिओ ते चेतने सांग क्वचित बघत. आता तो आमचा खास मित्र आणि क्वचित व्हिडिओ बघतो. भेंडी आमचे एवढे सबस्क्रायबर बघत पण नाही. एकागी काय मारले मी. सबस्क्रायबर कसले कोण नाव सांगता सबस्क्राईब करा म्हणून. यो भाग कट करण्यात येईल, हा भाग कट करण्यात येईल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय करा सुवर्ण कोकण. ओके हे आता मयूर लोकरे बोलताय की कोण बोलताय? मयूर लोकरे. तुझं जरा इंट्रोडक्शन सांग. सिया कन्स्ट्रक्शनचे ओनर मिस्टर मयूर लोकरे. ओके, मयूर लोकरे बोलतात की सुवर्ण कोकण चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा. काय असेल ते करा, सबस्क्राईब करा.